डी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स। आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअर्सचं सामान योग्य दरात मिळेल। आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, कुडाळ। प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब। संपर्क 9422 08 15 39 किंवा 8550 93 41 51। आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते। सिंधुदुर्ग पासिंग वाहनाला ओसरगाव टोल प्लाझामधून सूट देण्यात आली आहे। सिंधुदुर्ग वासियांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे। सिंधुदुर्ग पासिंग वाहनाला ओसरगाव टोल प्लाझामधून सूट देण्यात आली आहे। आमदार नितेश राणे यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलंय। सिंधुदुर्ग जिल्हा बिगर व्यावसायिक वाहनांना टोल शुल्कातून तात्पुरती मुक्ती मिळाली आहे। संबंधित कंत्राटदाराशी आमदार नितेश राणेंची मुंबईत भेट झाली होती। संबंधित कंत्राटदारानं आमदार नितेश राणेंना लेखी पत्र दिली होती। या पत्रामध्ये ओसरगाव टोल नाक्यावर स्थानिक उमेदवाराला नोकरी देण्यात असल्याचं या पत्रात उल्लेख करण्यात आला होता। सिंधुदुर्ग वासियांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे। सिंधुदुर्ग पासिंग वाहनाला ओसरगाव टोल प्लाझामधून सूट देण्यात आली आहे। आमदार नितेश राणे यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलंय। आमदार नितेश राणे यांनी याबाबत वारंवार प्रयत्न केले होते। आज अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलंय। सिंधुदुर्ग जिल्हा बिगर व्यावसायिक वाहनांना टोल शुल्कातून तात्पुरती सूट मिळाली आहे। संबंधित कंत्राटदाराशी आमदार नितेश राणेंची मुंबईत भेट झाली होती। संबंधित कंत्राटदारानं आमदार नितेश राणेंना लेखी पत्र देत माहिती दिली होती। ओसरगाव टोल नाक्यावर स्थानिक उमेदवाराला नोकरी देण्याचा या पत्रात उल्लेख करण्यात आला होता। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।